नमस्कार, मी लतिका। आज आपण मिरचीची चटणी बनवणार आहोत। त्यासाठी बघा अशा पद्धतीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत। त्या बिलकुल तिखट नसतात आणि चांगले लागतात ह्या चवीला। तर त्या मी स्वच्छ धुवून अशा बघा गोल गोल कापून घेतलेले। त्यात थोडंसं एकदम साधारणसं बी असतं। कापताना निघालं तर ठीक आहे, नाही निघालं तरी घेतलं तरी चालेल। तवा गरम करत ठेवलाय। हा तवा लोखंडाचा आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं। तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तेल। तेल गरम झालेलं आहे। गॅस आता एकदम बारीक करायचा। त्याच्यामध्ये ह्या 3 लसणाच्या पाकळ्या बघा अशा मी कुटून घेतलेल्या आहेत। अर्धा चमचा छोटा जिरे आणि 20 ते 25 पानं बघा अशी कढीपत्त्याची स्वच्छ धुवून पुसून घेतलेली ती आणि बारीक कापून घ्यायची। लसणाचा कलर चेंज झालेला आहे। त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बघा कांदा बारीक कापून घ्यायचा आणि हा कांदा एकदम चांगला भाजून घेऊया आपण। कांदा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटा असं एकदम बारीक कापून घ्यायचं। तुम्ही ह्याच्यामध्ये कच्चं टमाटर टाकलं तरी चालेल। आता हे मिनिटभर परतून घेऊया। 1 मिनिट परतून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅस आहे आपला। मीडियम गॅसवर आपण हे सगळं केलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये तिखटवाली मिरची आणि लसूण आणि जिरा आहे। तर ह्यामध्ये 6 तिखटवाल्या मिरच्या आहेत, त्या 1 गड्डी लसूण आहे आणि अर्धा चमचा जिरा आहे। तुम्ही तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या, कारण मी ह्या तिखटवाल्या टाकलेल्या आहेत। थोडंसं हलवलं की ही जी आपण मिरची कापून घेतली होती बघा अशा प्रकारे मी पातळ कापून घेतलेली आहे। आणि ह्या 3 मिरच्या आहेत, ते थोडं आपण हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा आणि कसं वाटते ती सांगा। ही चटणी चवीप्रमाणे मीठ टाका। आता ही 1-2 मिनटं आपण एकसारखं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं। अशा पद्धतीमध्ये बघा मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण एक कोथिंबीर टाकून घेऊया। 1 वाटी घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट भाजून कुटून घेतलेलं आहे। आता हे 1 मिनिट ते 2 मिनिट एकसारखं आपण परतून घ्यायचं मीडियम गॅसवर। 2 मिनटं बघा एकसारखं मी असं परतून घेतलेलं आहे। मस्त अशी चटणी झालेली आहे बघा। अशा पद्धतीत होती। तुम्ही भाकरीवर खा, तोंडी लावायला, वरण भातावर वगैरे चवीला 1 नंबर लागेल। तुम्ही टिफिनला नेऊ शकता। रानात वगैरे गेलं तरी असं चटण्या खायला 1 नंबर लागतात। पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळं खायला एक वेगळीच मजा असते। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।